Hello student, today in this third lecture on income from house property, we are going to discuss on deduction allowed under income from house property under section 24. So in last lecture, we already discussed on how to compute gross annual value and net annual value in case of let out house property, deemed to be let out house property, and self-occupied house property. Okay, so these are the steps for computation of income from house property in case of let out house property, deemed to be let out house property, and self-occupied house property. And we already discussed that in case of let out house property, all steps are applicable, but in case of deemed to be let out house property, only first step is applicable, and in case of self-occupied house property, none of the all four steps are not using in case of self-occupied house property. So these are the steps. Step number first, that is expected rent, and how to calculate expected rent. Municipal valuation or fair rent, whichever is higher but subject to maximum standard rent. म्हणजेच पहिली स्टेप मध्ये आपण काय करतो, म्युनिसिपल व्हॅल्युएशन आणि फेअर रेंट त्या दोघांमध्ये कंपॅरिझन करतो आणि त्यामध्ये जी मोठी रक्कम असेल ती बाजूला काढतो आणि तिचं तुलना त्याची कंपॅरिझन ही स्टँडर्ड रेंटशी करतो. आणि मग जर स्टँडर्ड म्युनिसिपल व्हॅल्युएशन आणि फेअर रेंट यामध्ये जी मोठी आलेली रक्कम असेल ती स्टँडर्ड रेंट पेक्षा लहान असेल तर जी आलेली होती रक्कम तीच आपण त्या ठिकाणी एक्सपेक्टेड रेंट म्हणून घेत असतो, कारण त्या रकमेने स्टँडर्ड रेंटची जी काही लिमिट आहे ती क्रॉस केलेली नसते, म्हणजे ते स्टँडर्ड रेंट पेक्षा जास्त असत नाही, म्हणून ते आपण त्या ठिकाणी एक्सपेक्टेड रेंट म्हणून घेत असतो. बट ही दॅट कॅल्क्युलेशन क्रॉस दी लिमिट ऑफ स्टँडर्ड रेंट, that means that particular amount is more than standard rent. In this case, standard rent is considered as a expected rent. म्हणजेच त्या ठिकाणी ते आलेलं जे कॅल्क्युलेशन आहे ते जर स्टँडर्ड रेंट पेक्षा जास्त होत असेल तर त्या केसमध्ये मात्र ते कॅल्क्युलेशन घेण्याऐवजी स्टँडर्ड रेंट हे एक्सपेक्टेड रेंट म्हणून आपण त्या ठिकाणी घेत असतो. सो ही पहिली स्टेप लेट आउट हाऊस प्रॉपर्टीच्या बाबतीत लागू होते, डीम्ड टू बी लेट आउटच्या बाबतीत पण लागू होते, आणि डीम्ड टू बी लेट आउटच्या बाबतीमध्ये तेच त्या ठिकाणी काय येतं, इथे ग्रॉस अॅन्युअल व्हॅल्यू येत असतं. बट इन केस ऑफ सेल्फ ऑक्युपाइड हाऊस प्रॉपर्टी ते स्वतःला राहण्यासाठी आहे, म्हणून त्यावर मात्र एकही स्टेप ऍप्लिकेबल होत नाही. नन ऑफ दी केस आर ऍप्लिकेबल इन केस ऑफ सेल्फ ऑक्युपाइड हाऊस प्रॉपर्टी. आणि आपण हेही बघितलं, मॅक्झिमम किती घरं त्या ठिकाणी सेल्फ ऑक्युपाइड दाखवता येतात. जर त्या ठिकाणी जर ते लेट आउट दिले नसतील तर त्या ठिकाणी मॅक्झिमम 2 घरं सेल्फ ऑक्युपाइड हाऊस प्रॉपर्टी म्हणून शो करता येतात. ओके, सो सेल्फ ऑक्युपाइड हाऊस प्रॉपर्टीचं जे काही तिथे नेट अॅन्युअल व्हॅल्यू असेल तर ते नेट अॅन्युअल व्हॅल्यू ऑलवेज काय असतं, नील असतं, अँड इव्हन ग्रॉस अॅन्युअल व्हॅल्यू पण काय असतं, नील असतं. ह्या दोघांच्या बाबतीमध्ये मात्र सेकंड हाऊसच्या बाबतीत डीम्ड टू बी लेट आउट हाऊस प्रॉपर्टी जी आहे त्या केसमध्ये मात्र एक्सपेक्टेड रेंट इज इक्वल टू ग्रॉस अॅन्युअल व्हॅल्यू, परंतु त्यामधनं म्युनिसिपल टॅक्स मात्र लेस करता येतात. म्युनिसिपल टॅक्स इज वन टाइप ऑफ एक्सपेंडिचर on that particular house property. Apart from the municipal taxes, there are certain expenditure is given in the problem, like other taxes, rent, ground rent, maintenance, depreciation. Okay, depreciation on property. So these are the some expenditure on house property. But after the calculation of gross annual value, there is only one expenditure is deduct from the gross annual value, and that is municipal tax. Other expenditure are not allowed in this case. Okay, for the purpose of calculation of value, calculation of
कॅल्क्युलेशन ऑफ नेट अॅन्युअल व्हॅल्यू ऑन इन्कम फ्रॉम हाऊस प्रॉपर्टी. तिथे बाकीचे खर्च दिलेले असतात, त्यामध्ये डिप्रिसिएशन असतं, ग्राउंड रेंट असतं, बाकी रेंट त्या ठिकाणी असतात, डिप्रिसिएशन त्या ठिकाणी असतं, इन्शुरन्स एक्सपेंडिचर त्या ठिकाणी दिलेला असतो, परंतु ते एक्सपेंडिचर तिथे वजावट त्याला मिळत नाही. फक्त म्युन्सिपल टॅक्सच्या बाबतीमध्ये ते एक्सपेंडिचर मिळतं. पण सेल्फ ऑक्युपाईड हाऊस प्रॉपर्टीच्या बाबतीमध्ये म्युन्सिपल टॅक्स जरी दिला असेल तरी पण तो त्या ठिकाणी वजा होत नाही. आणि म्हणून त्या ठिकाणी सेल्फ ऑक्युपाईड हाऊस प्रॉपर्टीची नेट अॅन्युअल व्हॅल्यू ही ऑलवेज काय असते, नील असते. मात्र लेट आउट हाऊस प्रॉपर्टीच्या बाबतीमध्ये आणि डीम्ड टू लेट आउट हाऊस प्रॉपर्टीच्या बाबतीमध्ये मात्र म्युन्सिपल टॅक्स लेस केला जातो आणि जी रेस्ट अमाऊंट असेल इट इज ट्रीटेड ॲज अ नेट अॅन्युअल value. So after the calculation of net annual value, the next step is less deductions under section 24. Deduction under section 24. Okay, this is the section for deduction for income from salary. Okay, so the first deduction, interest on loan for construction. Okay, so this is the first deduction, that is interest on loan for construction. But there are two types of loan which are that particular assessee is taking from bank. First is fresh loan. Fresh loan means a loan which is taken for न्यू कन्स्ट्रक्शन, विच इज टेकन फॉर न्यू कन्स्ट्रक्शन. नवीन बांधकामासाठी कर्ज घेतलं असेल तर आपण त्याला इथे लक्षात ठेवण्यासाठी फ्रेश कॅपिटल किंवा फ्रेश लोन असं म्हणूयात. ओके, अँड सेकंड टाइप ऑफ लोन विच इज टेकन फॉर रिकन्स्ट्रक्शन और रिन्युअल ऑफ हाऊस प्रॉपर्टी. हाऊस प्रॉपर्टीचं रिकन्स्ट्रक्शन करण्यासाठी किंवा रिन्युअल करण्यासाठी जे कर्ज घेतलं जातं त्याला देखील या ठिकाणी वजावट मिळते. ओके, सो लेट आउट हाऊस प्रॉपर्टी, डीम्ड टू बी लेट आउट हाऊस प्रॉपर्टी, या दोघांसाठी त्याची मर्यादा वेगळी आहे. तिथे मर्यादा नाहीये, परंतु सेल्फ ऑक्युपाईड हाऊस प्रॉपर्टीच्या बाबतीमध्ये मात्र तिथे त्या व्याजाची काय लिमिटेशन दिली जाते. त्याला लिमिटेड त्या ठिकाणी अमाऊंट ही वजावट मिळत असते. मग आता त्या बाबी आपण तिथे बघणार आहोत. मग इंटरेस्ट ऑन लोन याच्यामध्ये आपण दोन बाबी बघणार आहोत. ए पार्ट बघणार आहोत, फ्रेश लोन और लोन फॉर न्यू कन्स्ट्रक्शन. Sorry for some disruption. The first type of loan which is taken for construction. So first type of loan is that loan for new construction. And second B is loan for renewal or reconstruction. Okay, but one more thing, interest on. Okay, consider interest on, because interest is a deduct from income from house property. Interest on loan for reconstruction or renewal. Okay, so this is the first deduction under section 24, that is interest on loan for construction. Okay,
नाव इन केस ऑफ लेट आउट हाऊस प्रॉपर्टी, लेट आउट हाऊस प्रॉपर्टीच्या मध्ये इंटरेस्ट ऑन लोन फॉर न्यू कन्स्ट्रक्शन, नवीन घरासाठी कर्ज काढला असेल आणि त्यामध्ये त्या प्रिव्हियस इयर मध्ये जे काय व्याज भरलं असेल त्यासाठी ही वजावट मिळते, त्यासाठी ही वजावट मिळते की त्या कर्जावर किती व्याज भरलं ड्युरिंग दी प्रिव्हियस इयर, हाऊ मेनी interest is paid during the previous year on the borrowed capital or borrowed loan. So this is the amount which is applicable for deduction under section 24 under interest on loan for construction. आता मग या ठिकाणी इन केस ऑफ इंटरेस्ट फॉर न्यू कन्स्ट्रक्शनच्या बाबतीमध्ये किती वजावट मिळते, तर त्यामध्ये आपल्याला हाऊस प्रॉपर्टीचं नेचर बघावं लागतं. मग ती हाऊस प्रॉपर्टी लेट आउट हाऊस प्रॉपर्टी आहे का, ती हाऊस प्रॉपर्टी डीम्ड टू बी लेट आउट हाऊस प्रॉपर्टी आहे का, ती प्रॉपर्टी सेल्फ ऑक्युपाइड हाऊस प्रॉपर्टी आहे, हे आपल्याला तिथे चेक करावं लागतं. आणि मग इथे जर ती हाऊस प्रॉपर्टी लेट आउट हाऊस प्रॉपर्टी असेल तर नो लिमिट, देर इज नो लिमिट. ओके, whatever interest is paid on that particular loan which is taken for construction of house property. For example, if any people taking loan on that particular house property for purchasing of car or other than for the purpose of other than construction of house property or purchase of building, okay, whatever, not only construction, new construction or purchase of building. Okay, so both are considered as a new construction or new building. Okay, purchase of building, new building, or whatever, maybe that particular building is old, someone is built prior, but now someone purchased, that means assessee purchased that building, but in case of that particular assessee or for that particular assessee, that particular building is new building. Okay, so purchase of building, whether it is old construction or new construction, but a new purchase transaction is there. Okay, so interest on loan for new construction or purchase of building. म्हणजे इथे असं नाही की नवीन बांधलेलंच घर विकत घेतलं पाहिजे. नवीन घर घेतलं म्हणजे ते कदाचित जुनं असेल पण यांनी नव्याने घेतलं, किंवा पहिल्यांदा ते घर विकत त्या ठिकाणी घेता येते, दुसऱ्यांदा घेत नाही, दुसऱ्यांदा त्या घराचं रिन्युअल ते करू शकतात. सो ह्या गोष्टी त्या ठिकाणी क्लिअर होणं गरजेचं आहे. ओल्ड बिल्डिंग विकत घेतली म्हणजे ओल्ड लोन झालं का ते, किंवा ओल्ड बिल्डिंग झाली का, तर इथे त्या लोनच्या पर्पज साठी मात्र ते न्यू परचेस झालं त्या ठिकाणी. ओके, बिल्डिंग नवीन नाही पण ते लोन न्यू परचेसिंग साठी आहे किंवा परचेसिंग साठी आहे, परचेस ऑफ बिल्डिंग साठी आहे, किंवा एकतर ते न्यू कन्स्ट्रक्शन त्या ठिकाणी असेल. आणि लेट आउट हाऊस प्रॉपर्टीच्या बाबतीमध्ये मात्र त्याला लिमिट नाही. सिमिलरली डीम्ड टू बी लेट आउट हाऊस प्रॉपर्टीच्या बाबतीत पण त्याला लिमिट नाही. कितीही व्याज भरला असेल तर ती त्या ठिकाणी नेट अँन्युअल व्हॅल्यू मधून त्या ठिकाणी काय मिळते, त्याला वजावट मिळते. बट in case of self occupied house property, it is limited up to rupees 2 lakh, up to rupees 2 lakhs, 2 लाखापर्यंत. म्हणजे आता व्याज जर 1.5 लाख भरला असेल तरी 2 लाख मिळेल का, तर नाही. विच एव्हर इज हे पण नाही वापरायचं सूत्र, 2 लाखापर्यंत, अप टू मॅक्झिमम 2 लाख. 1.5 लाख भरला असेल तर 1.5 लाख वजावट मिळेल. 1,75,000 भरला असेल 1,75,000 मिळेल. 1,99,000 भरला असेल 1,99,000 वजावट मिळेल. पण 2 लाख मिळाला, 2 लाख भरले असेल तर 2 लाख, मॅक्झिमम 2 लाख. पण 2,05,000 रुपये भरले असेल तरी 2च लाख मिळेल त्या ठिकाणी, किंवा 2,01,000 रुपया जरी व्याज भरला असेल तर 2 लाख रुपये मिळेल. वरचा 1 रुपयाला तिथे वजावट मिळणार नाही, कारण तिथं सिलिंग लिमिट आहे ते 2 लाखापर्यंत मिळतं वजावट. ओके, सो दिस इज दी rule regarding the interest on loan for new construction or purchase of building or house property, house property. Okay, so हे त्या ठिकाणी
महत्वाचं आहे. म्हणजे हाऊस प्रॉपर्टीमध्ये बिल्डिंग म्हणजे एखादा म्हणेल फक्त बंगलो घेतला तर असं काही नाही. फ्लॅट असेल, बंगलो असेल, वाटेवर ते कन्स्ट्रक्शन आहे आणि ते घर आहे त्यासाठी. ओके. त्यानंतर इंटरेस्ट ऑन लोन फॉर रिन्युअल ऑर रिकन्स्ट्रक्शन. त्याचं जे काही घर आहे की जो त्या घरामध्ये राहतोय तो त्याने ऑलरेडी ते बांधलेलं आहे, that particular in case of that particular house, this deduction is allowed for interest on loan for renewal or reconstruction. त्याने त्या घराचं रिन्युएशन करण्यासाठी, त्याने त्या घराचं रिकन्स्ट्रक्शन करण्यासाठी, काय रिकन्स्ट्रक्शन करण्यासाठी त्या ठिकाणी लोन घेतला असेल तर त्या ठिकाणी त्याला ही वाजवत मिळते. इथे फक्त एक आपण डिडक्शन इंटरेस्ट ऑन लोन फॉर कन्स्ट्रक्शन हे सेकंड नंबरला घ्यायचं होतं आणि एक नंबरला आपल्याला स्टँडर्ड डिडक्शन द्यायचं होतं. माझ्याकडनं नकळतपणे नजर चुकीने ते एक नंबरला इंटरेस्ट ऑन लोन फॉर कन्स्ट्रक्शन घेतलं गेलं. मी हे कम्प्लीट करतो आणि त्यानंतर आपण त्याचा क्रमांक बदलूया. एक नंबरला आपण स्टँडर्ड डिडक्शन घेऊयात आणि 2 नंबरला इंटरेस्ट ऑन लोन फॉर कन्स्ट्रक्शन घेऊयात. सॉरी फॉर दॅट पर्टिक्युलर मिस्टेक. ओके. ते तसं लिहिण्याचा प्रघात आहे. अगोदर स्टँडर्ड डिडक्शन लिहितो आपण आणि नंतर इंटरेस्ट फॉर लोन फॉर कन्स्ट्रक्शन घेत असतो. ओके. सो इथे इंटरेस्ट ऑन लोन फॉर रिन्युअल ऑर रिकन्स्ट्रक्शन याला जर लेट आउट हाऊस प्रॉपर्टी असेल तर त्याला लिमिट नाही. त्यानंतर इन केस ऑफ डीम्ड टू बी लेट आउट हाऊस प्रॉपर्टी त्याला पण इथे लिमिट नाही, नो लिमिट. बट अगेन इन केस ऑफ सेल्फ ऑक्युपाइड हाऊस प्रॉपर्टी इट इज सब्जेक्ट टू मॅक्झिमम ऑफ रुपीज 30,000 ऑफ रुपीज 30,000 पर्यंत अप टू रुपीज 30,000 अप टू रुपीज 30,000. तर हा पार्ट त्या ठिकाणी महत्वाचा आहे. बट आता इथे आणखीन 2 बाबी आपल्याला त्या ठिकाणी बघायच्यात, परंतु त्यापूर्वी मी एक करेक्शन इथे करून घेतो. फर्स्ट नंबरला घ्यायचं होतं आपल्याला स्टँडर्ड डिडक्शन. ओके. स्टँडर्ड डिडक्शन आणि हे स्टँडर्ड डिडक्शन किती मिळतं? 30% ऑफ NAV, नेट अॅन्युअल व्हॅल्यू. नेट अॅन्युअल व्हॅल्यूच्या 30%. ही जी काय रक्कम असेल, आता इथे 8,000 आली, 8,000च्या 30%, 30% ऑफ रुपीज 8,000 दॅट इज 2,400. ओके. 30% ऑफ NAV, 30% ऑफ NAV in all three cases. हे त्या ठिकाणी आपल्याला बघावयाचं आहे. 30% ऑफ नेट annual व्हॅल्यू, 30% ऑफ नेट अॅन्युअल व्हॅल्यू इतके ती वजावट मिळते. लक्षात आलंय? तर त्या बाबतीत मात्र तीनही घराच्या बाबतीमध्ये ते 30% इतकं सॉरी अगेन in case of self-occupied house property, it is not applicable. Because in case of self-occupied house property, net annual value is always nil. So the figure is always 0 in case of self-occupied house property. Okay. How we calculate 30% on nil value? So it is not applicable in case of self-occupied house property. Okay. So sometimes mistakes are best lesson for constructive learning. कधी कधी अशा छोट्याशा ज्या चुका होतात त्यामधनं मात्र त्या लक्षात ठेवण्यासाठी मात्र खूप सोपं जातं. त्याच्यामुळे मात्र त्या कधी कधी झालेल्या चुका देखील त्या ठिकाणी लक्षात ठेवण्यासाठी बरोबर लक्षात ठेवण्यासाठी खूप चांगलं असतं. बट वन थिंग इज इम्पॉर्टंट, तुमच्या त्या चुका लक्षात आल्या पाहिजेत. ओके. सो कधी कधी होतं असं त्या ठिकाणी. असो, आता इथे 2 बाबी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. त्या 2 बाबी म्हणजे काय? हे जे काही इंटरेस्ट ऑन लोन फॉर न्यू कन्स्ट्रक्शन, ओके, और परचेस ऑफ ओके.
इंटरेस्ट ऑन लोन फॉर न्यू कन्स्ट्रक्शन ऑर परचेस ऑफ बिल्डिंग ऑफ हाऊस प्रॉपर्टी. आता इथे मात्र ते लोन कधी घेतलं, ते लोन कधी घेतलं ही बाब अतिशय महत्वाची आहे. आणि जर ते लोन जर 1 एप्रिल 1999च्या अगोदर जर घेतला असेल, 1999च्या अगोदरचं जर कर्ज असेल आणि ते अजूनही त्या ठिकाणी पेड करत असो, तर इथे मात्र 2 लाखाच्या ऐवजी तिथे 30,000 रुपीज इतकी वजावट मिळते. किती रुपीज 30,000 इतकी वजावट त्या ठिकाणी मिळते. ही बाब त्या ठिकाणी तुम्ही लक्षात घ्यावायची. जर तुमच्या प्रॉब्लेम मध्ये जर तिथे तुम्हाला डेट दिली असेल, डेट ऑफ कन्स्ट्रक्शन इज प्रायर टू 1 एप्रिल 1999. In this case, the deduction is limited up to rupees 30,000 instead of rupees 2 lakhs. 2 लाखाच्या ऐवजी तिथे 30,000 रुपये एवढीच वजावट मिळते. जर प्रॉब्लेम मध्ये तुम्हाला डेट दिली असेल आणि ती डेट कन्स्ट्रक्शनची किंवा सॉरी लोन टेकनची जर त्या ठिकाणी 1 एप्रिल 99च्या अगोदरची जर असेल, ओके, सो त्या केसमध्ये मात्र 30,000 एवढीच वजावट त्या ठिकाणी त्या कर्जावर मिळते. म्हणजे ते कर्ज आजही आहे आणि फेडता येते आणि त्यावरचं जे काही व्याज असेल त्या व्याजाच्या फक्त 30,000 इतकं वजावट तिथे मिळते. आणखी एक इंटरेस्ट ऑन लोन फॉर प्री कन्स्ट्रक्शन पिरियड, म्हणजे कर्ज घेतला असेल आज, किंवा 4 वर्षापूर्वी कर्ज घेतलं. किती वर्षापूर्वी कर्ज घेतलं? 4 वर्षापूर्वी कर्ज घेतलं. म्हणजे कर्ज फॉर एक्झाम्पल कर्ज घेतलं असेल त्या ठिकाणी 1 एप्रिल 2018 ला. कधी घेतलं? 1 एप्रिल 2018 ला कन्स्ट्रक्शन सुरू केलं आणि कन्स्ट्रक्शन कंप्लीट झाला असेल 31 मार्च अगोदरची डेट असेल. आपण तिथं ते प्रिव्हियस इयर त्या ठिकाणी चेक करत असतो, कधी कंप्लीट झाला आणि कधी सुरू झालं त्याचं. पण इथे फॉर द पर्पज ऑफ लर्निंग वी जस्ट टेकिंग द डेट्स लाईक 1 एप्रिल, दॅट मीन्स date of starting the construction or loan taken is 1 April 2018, and that particular construction is completed on 31st March 2022. 31st March 2022 ला कंप्लीट झालं. 1 एप्रिल 2018 ला कर्ज घेतलं, कन्स्ट्रक्शन सुरू झालं, कन्स्ट्रक्शन पूर्ण झालं कधी 13 मार्च 2022 ला. 31 मार्च 2022 ला कंप्लीट झालं आहे. हे जे ड्युरेशन आहे त्याला प्री कन्स्ट्रक्शन पिरियड असं म्हणतात. काय म्हणतात? प्री कन्स्ट्रक्शन पिरियड असं म्हणतात. आणि प्री कन्स्ट्रक्शन पिरियड मध्ये व्याज लगेच भरण्याची गरज पडत नाही, पण त्यावर व्याज हे कॅल्क्युलेट होत असतं. आणि मग त्या कालावधीमध्ये जे काही 4 वर्ष आहे त्या 4 वर्षाच्या व्याजाची जेवढी काही बेरीज असेल, समजा त्या ठिकाणी त्या काळातील जे काही व्याज आहे तर ते त्या ठिकाणी 2.5 लाख आला असेल कॅल्क्युलेशन करून. किती लाख आला असेल? 2.5 लाख आला असेल. तर ते 2.5 लाखाचं पीक कन्स्ट्रक्शनचं जे काही व्याज इंटरेस्ट ऑन बॉरोड कॅपिटल ड्युरिंग द प्री कन्स्ट्रक्शन पिरियड, त्याचे 2,50,000 आला असेल तर ते ज्या वर्षी ते कंप्लीट होतं त्या पुढच्या वर्षीपासून पुढील त्या वर्षापासून पुढे 5 वर्ष मध्ये ते त्याची वजावट घेता येते. मग 2022 ला कंप्लीट झालं ते. मग त्याच्या पुढच्या 5 वर्षामध्ये 2.5 लाख इक्वल इन्स्टॉलमेंट आपल्याला त्याची व्याजाची इथे ऍडिशनल वजावट घेता येते. आणि मग त्यामध्ये कसं येईल ते? त्यामध्ये मग 2022-23 ला 50,000, 23-24 ला 50,000, 24-25 ला 50,000, 25-26 ला 50,000 आणि 26-27 ला 50,000 अशी ऍडिशनल त्याच्यापेक्षा एक्स्ट्रा त्या ठिकाणी वजावट घेता येते. ही तरतूद त्या ठिकाणी करावी लागते. सो हे त्या ठिकाणी इतक्या वजावटी त्या ठिकाणी मिळत असतात. ह्या बाबी आपण लक्षात घेतल्या पाहिजेत. ओके. आणि मग हे झाल्यानंतर ह्या नेट अॅन्युअल व्हॅल्यू मधनं
हे जे काही डिडक्शन्स आहेत दोन, स्टँडर्ड डिडक्शन आणि इंटरेस्ट ऑन लोन फॉर कन्स्ट्रक्शन, त्या आणखी ऍडिशनल दोन आपण वजावटी बघितल्या. कन्स्ट्रक्शन जर त्या ठिकाणी 1 एप्रिल 1999 अगोदर असेल तर इथे 2 लाखाच्या ऐवजी 30,000च वजावट त्या ठिकाणी मिळते. आणि मग ह्या NAV मधून हे रिडक्शन अंडर सेक्शन 24 जर वजा केले, ही जी रक्कम येते त्या रकमेला त्या ठिकाणी काय म्हटलं जातं, त्या रकमेला म्हटलं जातं इन्कम फ्रॉम हाऊस प्रॉपर्टी. सो दिस इज ऑल अबाउट द इन्कम फ्रॉम हाऊस प्रॉपर्टी. ओके, सो मला असं वाटतं यावरनं तुम्हाला तिन्ही स्टेप्स नुसार कशा पद्धतीने कॅल्क्युलेशन करायचं याविषयी बऱ्यापैकी आयडिया आली असेल. आणि मग यामध्ये काही महत्वाच्या कन्सेप्ट आहेत, त्याचा थोडक्यात आपण अर्थही बघितला पाहिजे. थोडं डिस्कशन आपण अगोदर केलं होतं आणि त्यामध्ये म्युनिसिपल व्हॅल्युएशन, फेअर रेंट आणि स्टँडर्ड रेंट म्हणजे काय, त्या बाबी आपण थोड्याशा अभ्यासल्या पाहिजे असं मला वाटतं. आणि मग इथे म्युनिसिपल व्हॅल्युएशन म्हणजे काय, प्रत्येक त्या कन्स्ट्रक्शनच्या ठिकाणी जी काही म्युनिसिपल कॉर्पोरेशन असेल, ओके, म्युनिसिपल कॉर्पोरेशन असेल म्हणजे नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल किंवा काय असेल, त्यांनी त्या हाऊसचं विशिष्ट व्हॅल्युएशन केलेलं असतं. तिथं त्या एरियामध्ये त्याचं व्हॅल्युएशन किती, त्याचं रेंट किती येऊ शकतं म्हणजे सरकारी रेटने, तर त्याला काय म्हणतो आपण म्युनिसिपल व्हॅल्युएशन असं म्हणतो. ते म्युनिसिपल कॅल्क्युलेशन त्याचं रेंट डिसाईड करत असते, त्याला म्युनिसिपल व्हॅल्युएशन असं म्हणतात. तुम्ही म्हटले की नाही आम्ही घर लेट आउट केलं पण 500 रुपये महिन्याने दिलं, पण त्यांना माहिती आहे की त्या म्युनिसिपल कॉर्पोरेशनने ठरवलेलं असतं की त्या सिटीमध्ये त्या हाऊस प्रॉपर्टीचं रेंट त्यांनी एक विशिष्ट ठरवलेलं असतं आणि मग त्यानुसार ते 5,000 की 10,000 हे ते डिसाईड करतात. त्यानंतर फेअर रेंट, तुमचं जे हाऊस प्रॉपर्टी ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणच्या ज्या काही सिमिलर हाऊस प्रॉपर्टीज आहेत त्या हाऊस प्रॉपर्टीचे किती रेंट आहे, त्याला किती रेंट मिळतं, त्याला आपण फेअर रेंट असं म्हणतो आजूबाजूचे. ओके, म्हणजे आपण एक अंदाज घेतो ना त्या ठिकाणी की त्या शेजारच्या हाऊस प्रॉपर्टी त्या भागातल्या त्या लोकांच्या हाऊस प्रॉपर्टीच्या सिमिलर नेचरच्या किंवा सिमिलर जेवढं कन्स्ट्रक्शन आहे त्याचं रेंट किती, त्याला फेअर रेंट म्हणतात. ते आपल्या घराच्या बाबतीत लागू केलं जातं. आणि तिसरं जे आहे तर ते स्टँडर्ड रेंट आहे, म्हणजे एक रेंट कंट्रोल ऍक्ट आहे गव्हर्नमेंटचा, का ते रेंट कंट्रोल करतं. त्या रेंट कंट्रोल ऍक्ट नुसार एक पर्टिक्युलर रेंट तिथे डिसाईड केलेलं असतं, त्याला काय म्हटलं जातं स्टँडर्ड रेंट असं म्हटलं जातं. आणि मग त्या स्टेपने आपण एक्सपेक्टेड रेंट कॅल्क्युलेट करतो, विच इज एक्सपेक्टेड फ्रॉम दॅट पर्टिक्युलर हाऊस प्रॉपर्टी. रेंट विच इज एक्सपेक्टेड फ्रॉम द हाऊस प्रॉपर्टी इज कॉल्ड द एक्सपेक्टेड रेंट. म्युनिसिपल व्हॅल्युएशन इज द रेंट decided by or valued by the municipal corporation of that particular house property. Fair rent means a rent which is a rent around the house property of another houses. So such a rent is called the fair rent. And standard rent is the rent which is decided under the Rent Control Act. And again expected rent, a rent which is expected from the house property is called the expected rent. Then annual rent is the 12-month rent which is received from the tenant or receivable from the tenant or fixed per month multiple by 12 months. So the calculation is called the annual rent. So in short, annual rent is the 12-month rent of that particular house property. Unrealized rent means a rent which is not realized from the tenant is called the unrealized rent. And then loss due to vacancy means due to vacancy or that means that particular house property is vacant for some period, and that's why no rent is received during that particular period due to vacancy. So such a particular loss is called the loss from loss due to vacancy, or such period is called the vacancy period. Okay, so after the using that means what is the rent received or receivable? Rent received or receivable, when we deduct the unrealized rent from the annual rent, the rest calculation is called the rent received or receivable. Okay, so what is gross annual value? After comparing the all 4 steps, the rest calculation is called the gross annual value, or value of that particular house property
before deduct the municipal tax. Okay, it's called the gross annual value. And what is the annual value? Annual value is the value of house property after deduct municipal tax from gross annual value. So this is all about income from house property in lecture number 3. Thank you so much. See you again